या वेळेचं हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये नाही तर मुंबईमध्ये होणार आहे. नागपूरमध्ये अधिवेशन घेण्याचा आग्रह खरं तर भाजपचा आहे, मात्र हे अधिवेशन मुंबईतच होणार आहे अशी माहिती मिळते. त्यामुळे यावर्षीचं हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये नाही परंपरेप्रमाणे, तर ते मुंबईमध्येच होणार असल्याची माहिती मिळते. मात्र नागपूरमध्येच अधिवेशन घ्यावं असा आग्रह भाजपचा आहे. वैभव परब आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. वैभव, नेमकं काय घडतंय? कविता, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे HN रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. त्यांच्या मानेवर शस्त्रक्रिया झालेली आहे आणि त्यांचा डिस्चार्ज अद्याप झालेला नाही. त्यांचा मुक्काम आहे तो अधिकाधिक वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. त्यांची प्रकृती पाहता एकंदरीत असं निर्णय झालेला आहे की अधिवेशन हे मुंबईतच घ्यायचं ठरलेलं आहे. याचा प्रस्ताव आहे ते अजित पवार येत्या कॅबिनेटमध्ये हे संपूर्ण कॅबिनेट बैठक लीड करतील आणि हा प्रस्ताव ठेवतील कॅबिनेटच्या मंत्रिमंडळासमोर आणि त्यानंतर BSAची मीटिंग होईल, म्हणजे विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची. या बैठकीमध्ये विरोधी पक्षाला देखील कन्व्हिन्स केलं जाईल की राज्याचे मुख्यमंत्री रुग्णालयात असताना आपण नागपूरला अधिवेशन घेणं योग्य ठरणार नाही. तसे 3 प्रस्ताव आहेत ते महाविकास आघाडीने तयार केलेले आहेत. त्यामध्ये पहिला प्रस्ताव असेल ते 14 ते 24 तारखेपर्यंत हे अधिवेशन मुंबईत घेण्यात यावं. दुसरा प्रस्ताव असणार आहे 17 ते 26 दरम्यान हे अधिवेशन पार पाडावं आणि तिसरा प्रस्ताव असणार ते 20 ते 29 दरम्यान. म्हणजे हे 3 प्रस्ताव आहेत ते पहिले कॅबिनेटमध्ये डिस्कस केले जातील, त्यानंतर कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये यावर चर्चा होईल आणि त्यानंतर विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वाची असणार आहे. कारण का हे परंपरेनुसार हिवाळी अधिवेशन आहे ते नागपूरला होत आलेलं आहे, परंतु यंदा मात्र मुंबईत होणार आहे आणि त्याची पार्श्वभूमी आहे ती मुख्यमंत्र्यांची तब्येत. त्यामुळे जवळपास हे निश्चित झालेलं आहे की मुंबईत हिवाळी अधिवेशन होणार आहे, परंतु तारीख मात्र BSAच्या मीटिंगमध्ये फायनल होईल. कविता, त्यामुळे सगळ्या घडामोडींकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल. धन्यवाद वैभव, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.